आपलं ह्या एका अनौपचारिक आपली अशी एक बैठक बसलेली आहे। त्या बैठकीला तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि आपल्या समाजाच्या अस्मितेचा प्रश्न आला आहे, त्यासाठी आलात म्हणून मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो। आपल्या स्वतःसाठी आपण टाळ्या वाजवायच्या जोरदार। आजच्या सभेचं आयोजन केल्याबद्दल ॲडव्होकेट सावंत साहेबांसाठी पण एकदा टाळ्या झाल्या पाहिजे। आजचा विषय तुम्हाला कळला असेल, मराठा आरक्षणासाठी तुम्ही तेवढी तुमच्यात आत्मीयता आहे, तळमळ आहे, मराठ्यांना आरक्षण मिळावं। आरक्षण म्हणजे काय, तर आपल्या मराठा समाजातील मुलांना शिक्षण, नोकरी, त्याचे फायदे व्हावे, लाभ मिळावे म्हणून आपण आंदोलनात जातो, मोर्चे काढतो, बरोबर आहे, केसेस अंगावर घेतो। त्याचं कारण गेल्या 30-40 वर्षात आपण बघितलं की आपली मुलं पिढीची पिढ्या पाठी पडलेली होती, बरोबर आहे। ह्याच्यासाठी वेड्यामानेने आपण काय करतो, जिकडे आपल्याला हे मिळेल, मेसेज येईल, तिकडे आपण जातो। आपल्या डोक्यात काय नसतं। आपण तशी मी ह्या लोकांचा काही दोष नाही, हे निर्मळ लोक आहेत। आम्हाला आरक्षण पाहिजे, कोणी येतो, आमचा अजूनपर्यंत कोणी नेता नव्हता, कोण देतं तर आम्ही प्रत्येकाला साथ देतो असं पण असतं। थोडकी परिस्थिती तुम्हाला समजावं, काय आहे गोंधळ दूर करावा, तुमचं म्हणणं काय ते जाणून घ्यावं। आज इथे मी माझी मतं तुमच्यावर लादायला आलेलो नाही, तुम्हाला जे पटेल ते आज करून पुढे जायचं। तुम्हाला जे पटलं तुम्ही माझे व्हा, तुमच्या गोष्टी पटलं तर मी तुमचा व्हायला आलो। आपण बरोबर तेव्हा चालतो, नाही तर बरोबर नाही चालतो। ही भावना मनात ठेवून आलेलं आहे। बऱ्याचशा गोष्टी सिंधुदुर्गात एवढ्या गोष्टी चालल्या आहेत, सोशल मीडियावर मी बघितलं, 1-2 ग्रुपवर मी पण आहे। त्याचं कारण काय मला कळायला मार्ग नाही। मराठा म्हणून मी एवढी वर्ष आंदोलन करताना कधीही मराठ्याची मी भांडलो नाही। काही किती विकोपाचे वाद गेले तरी नाही, आपण बंदिस्त खोलीत वाद करू, पण सर्वांसमोर भांडायचं नाही। समजावून त्याला शुभेच्छा द्यायच्या की तुम्ही तुमच्या मार्गाने जा, मी माझ्या मार्गाने जा। आपण सर्व शिकलेल्या समाजाचे प्रतिनिधित्व करतो आहे, त्यामुळे आपल्याला बरं वाईट चांगलं हे कळतं, एवढं तर आपल्याला कळतं। तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आरक्षणाची लढाई गेली 40 वर्षाची आहे। अण्णासाहेब पाटलांनी आरक्षण मिळत नाही म्हणून स्वतः आत्महत्या केली। त्यांनी सांगितलं होतं त्या सरकारला की आज आम्ही लाखोंचा मोर्चा, पहिला मोर्चा त्यावेळेला मुंबईत निघाला होता, 1 मराठा लाख मराठा तेव्हाची घोषणा होती 82ला, आणि सांगितलं की जर सरकारने आरक्षण दिलं नाही तर मी डोक्यात गोळी झाडून घेईन। आणि त्यांनी दुसऱ्या दिवशीचं सुरू केलं। झोकून दिलेल्या कार्यकर्त्याचे काय अवस्था होती ती त्यावेळेला कळते, कारण लाखो लोकांना समाजासमोर जायचं काय, सांगायचं काय। ही लढाई तेव्हापासून बरेच लोकांनी लढली, सगळ्यांनी चालू आहे। त्याच्यानंतर मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आयोग नेमले गेले, सगळे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे। 2014ला आपल्याला एक आरक्षण मिळालं, नारायण राणे समितीने दिलं, त्याचं नाव होतं ESBC आरक्षण। ते त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर दिलं आणि लगेच ते पण झालं, म्हणजे ते टिकलंच नाही। त्याच्यानंतर परत आरक्षणासाठी मोर्चे चालू झाले 2016ला। त्याला एक घटना कारणीभूत ठरली, ती म्हणजे कोपर्डीतील आपल्या एका समाजातील मुलीवर जो अत्याचार झाला। त्याच्यानंतर परत मोर्चे चालू झाले। त्या मोर्चात आज तुम्हाला एक मी सांगतोय, लक्षात ठेवायचं मी काय बोलतो प्रत्येकाने। कोपर्डीला जो प्रकार झाला, जो अमानुष प्रकार, त्यावेळेला मोर्चे सुरुवात झाले आणि त्या मोर्चामध्ये ज्या पहिल्या 4 प्रमुख मागण्या होत्या, त्या 4 मागण्या कोणत्या होत्या ते तुम्हाला मी आता सांगतो। मी डे 1 पासूनचा तिथला म्हणजे त्याच तिथे असलेला माणूस आहे। कोल्हापूरला एक गोलमेज परिषद बसली होती की मराठा आरक्षण आणि बाकीची आत्महत्या शेतकऱ्यांच्या याच्यावर काय करता येईल म्हणून मराठा समाजातील सर्व संघटनांचे प्रतिनिधी तिथे मी होते। ती संपली संध्याकाळी, तरी आम्हाला माहिती नव्हती की आदल्या दिवशी 13 जुलैला हा प्रकार घडला। जाताना आम्हाला कळलं आणि नंतर काय झाला इतिहास। एक मोर्चा निघाला, पहिला मोर्चा नगरचा निघाला आणि नंतर बाकी सगळे औरंगाबाद वगैरे, आणि मग ते 58 मोर्चे तुम्ही सगळ्यांनी बघितले। त्याच्यातली पहिली मागणी होती की कोपर्डीच्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे, नराधामांना फाशी द्यावी। दुसरी मागणी होती मराठा आरक्षण। तिसरी मागणी होती स्वामीनाथन आयोग लागू करा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या। आणि चौथी मागणी होती शिवस्मारक। 5वी मागणी त्याच्याबरोबर चालली, ती ॲट्रॉसिटीची चालली। पण ह्या 4 प्रमुख मागण्याच होत्या। आजच्या आंदोलनात याच्यापैकी कुठली मागणी कोणाला दिसते? नाही। आता जसं जसं आपण पुढे जातोय तसं तुम्ही सांगा, तुमच्या मनात जे प्रश्न होतील तर पाहिजे ते लिहून ठेवा, मला विचारायचं। हे आम्हाला साहेब पटत नाही तुमचं बोलणं, आज आपण चर्चा करूया। त्यानंतर फडणवीस सरकारने, युती सरकार जे होतं त्यांनी आपल्याला 2018ला नोव्हेंबरला आरक्षण दिलं, ते होतं ESBCचं करून SEBC केलं। SEBCचं आरक्षण आपल्याला दिलं, ते आपल्याला जवळजवळ वर्ष 4 आरक्षण टिकलं। 8 महिने आपल्याला त्याचे लाभ मिळाले। आणि त्यानंतर साहेब वरती या ना इकडे,
येस. आपलं नाव सांगा एकदा फक्त. प्रवीण राणेजी, नमस्कार. आत्ताच सुरू झालं आहे, ठीक आहे. तर त्यावेळेला आपल्याला ते आरक्षण मिळालं. तर त्यावेळेला 2014च्या आरक्षणाचं काय झालं त्यावेळेला सांगतो होतं की राणे समितीने आरक्षण दिलं जरी असलं त्या सरकारने तर असं देता येत नाही. त्याच्यासाठी मागासवर्ग आयोग स्थापन करायला लागतो. त्या आयोगातर्फे ठरवलं जाते की ह्या जो समाज आहे तो खरंच आरक्षणासाठी पात्र आहे का, खरोखर मागास आहे का. त्याचा रिपोर्ट जातो सरकारला, सरकारवरती रिपोर्ट देतं, कायदा बनतो आणि ते तसं होतं. त्याच्या त्रुटी दूर केल्या गेल्या 2018-19च्या वेळेला आणि त्यावेळेला ते केलं गेलं. पण ते 7-8 महिने टिकलं. त्याच्यानंतर कोर्टात त्याच्यावर स्टे आला. आपल्या शुभचिंतक विरोधी लोकांनी त्याच्यावर स्टे टाकला. त्यावेळेच्या तत्कालीन सरकारने ते हायकोर्टात टिकवलं. नंतर ते सुप्रीम कोर्टात त्या सरकारने 2 हिअरिंग पण टिकवलं. तिसऱ्या वेळेला ज्यावेळेला सरकार बदललं, अशोक चव्हाण आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष झाले आणि त्यांनी त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट न दाखवल्यामुळे, जास्त त्याच्यामध्ये पाठपुरावा न केल्यामुळे त्याच्यावर स्टे आला त्यावेळेला. म्हणजे त्या ज्या 8-10 महिन्यात जे आपल्याला काय झालं होतं त्या 8-10 महिन्यात काही लोकांना ॲडमिशन मिळाली, डॉक्टर्स लोकांना ॲडमिशन मिळाली, नोकरीमध्ये काही लोकांना जॉब आले, त्यांना लागले. नंतर आम्ही अक्षरशः आंदोलन करून त्यांना कन्फर्म करवले पाठीमागे. बरेचसे UPSC MPSCची पोरं आहेत आपली, त्याच्यासाठी पण संघर्ष करायला लागला. पण पुढे जाऊन ते का टिकलं नाही याचं कारण होतं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल आहे त्याच्यात काही त्रुटी आहेत नाही. मागासवर्ग आयोग गायकवाड जो नेमला गेला, पहिला आयोग होता ज्याने मराठा समाज मागास यांना आरक्षणाची गरज आहे हे सांगितलं आणि गरजेचं होतं की तो आयोग टिकला पाहिजे. त्यानंतर प्रोसेस चालू झालं आणि जी हिअरिंग चालू झाली 5 मे 2021ला आपलं आरक्षण कोर्टात गेलं. मराठा आरक्षणासाठी जे 2016ला मोर्चे निघाले होते त्यात सामील कोण कोण होतं, हात वरती करा सगळ्यांनी. जिल्हा तालुक्याला जे मोर्चे झाले ते सगळे होते, बरोबर आहे. 5 मे 2021ला ज्यावेळेला आपलं आरक्षण रद्द झालं त्यावेळेला कोणी आंदोलन केलं, रस्त्यावर कोणी उतरलं. मी रुपेश राव, आमचा जो मुंबईतला ग्रुप आहे, लालबागमध्ये आम्ही एकटेच उतरलो. त्यावेळेला लोक कुठे गेले आपली, मराठा समाज कुठे होता. आणि गेल्या 2.5 वर्षात असं होतं की जसं काय आपल्याला आरक्षण मिळालंच होतं. राजकीय सहभाग, नेत्यांची टीका टिप्पणी आपल्याला बिलकुल करायची नाही. पण जे दिसतं ते तुम्हाला कळलं पाहिजे, बरोबर आहे, आपल्यासमोर आहे. तरी पण आमची लढाई चालू ठेवली. मी असा व्यक्ती आहे इथे की मला पहिल्या त्या भाजप सरकारमध्ये पण माझ्यावर केस पडल्या आणि महाविकास आघाडी सरकारमध्ये पण माझ्यावर केस पडला. आम्ही तेव्हा पण आंदोलन केलं. हा विरोधाभास आहे. आणि हे सगळं चालू असताना आरक्षण गेलं. त्याच्यात आपल्याला नंतर 2 गोष्टी झाल्या की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर 2 गोष्टी होतात. एक रिव्ह्यू पिटिशन होतं आणि एक क्युरिटी पिटिशन होतं. रिव्ह्यू पिटिशनमध्ये आपल्याला संधी जाते की सुप्रीम कोर्टाचा नियम आपल्याला जो आहे निर्णय तो मान्य नाही, तो फेटाळला जातो. आता त्याच्यावर उरली होती तर क्युरिटिव्ह. रिव्ह्यूसाठी 2% चान्स असतो आणि क्युरिटिव्हसाठी 0.01% चान्स. पण आपलं नशीब असं आहे की आत्ताच आपल्याला खरं कळलं की क्युरिटिव्ह पिटिशन कोर्टातने ऐकून घ्यायचं मान्य केलं. हा फार मोठा आपला विजय लक्षात घ्या. म्हणजे एक आशेचा अंधूक किरण होता ना, तो आता त्याची ज्योती आहे. आता 24 तारखेला काय होतं इकडे आपल्या लक्षात आहे. या आरक्षणाची आपली आताची परिस्थिती सगळ्यांना लक्षात आली. आता पुढची कोर्टाची लढाई. त्याच वेळेला काय झालं की मनोज जरांगेंनी यांनी विदर्भ मराठवाड्यात आंदोलन चालू केलं. त्यांनी पहिलं आंदोलन घेतलं होतं की हैदराबाद ज्यावेळेला संस्थान होतं, ज्यावेळेला महाराष्ट्र आपलं स्वतंत्र झालं होतं 1960च्या आधी, त्यावेळेला महाराष्ट्राचा बराचसा भाग हा हैदराबाद निजाम संस्थानात विलीन होता आणि त्यांना तिकडे आरक्षण होतं. कारण का तिकडे ते मायनॉरिटीमध्ये होतं, बरोबर आहे. पण जेव्हा महाराष्ट्र स्वतंत्र झाला 1961ला वगैरे, त्यावेळेला इकडे आले आणि त्यांचं आरक्षण गेलं. म्हणून त्यांची लढाई तेव्हापासूनची आहे की आम्हाला तिथे आरक्षण होतं, आम्ही त्याच जागेवर राहतोय, त्याच जमिनीत राहतोय, तर आम्हाला का मिळू नये, ही त्यांची मूळ लढाई. कळली तुम्हाला. त्याच्यासाठी पहिलं आंदोलन केलं गेलं. त्या आंदोलनाला मुख्यमंत्री शिंदे गेले आणि शिंदेने काय सांगितलं, हरकत नाही, हे घ्या. तो कागद दिला. त्यावर त्यांनी सांगितलं की नाही, आता संपूर्ण मराठवाड्याला सरसकट कुणबी करा, म्हणून कुणबी आरक्षण द्या. आम्ही त्यांच्याबरोबरच होतो, आपण अजूनही आहोत. विषय काय असा, आपण कोणाच्या विरोधात बोलत नाही. परत सरकारचे लोक गेले. त्यांनी सांगितलं ठीक आहे, तुमची मागणी. आता एवढं मोठं आमरण उपोषण करतो आणि हजारो लाखो लोक त्याला साथ देत आहेत, सरकार झुकलंच पाहिजे. त्यांनी परत दिलं, मराठवाड्याचं सर्वेक्षण करण्यात येईल
आणि ज्यांना नोंदी मिळतात त्यांना आरक्षण कुणबी म्हणून देण्यात येईल. जरांगेंनी परत सांगितलं की नाही हे पण नको, आता आम्हाला महाराष्ट्रासाठी सरसकट कुणबी करू नका. तिथे आम्ही जरा थांबलो आणि आम्ही विचार केला की सरसकट कुणबीकरण म्हणजे काय त्याच्यासाठी बघूया. कोकणामध्ये राहणाऱ्या आपल्या लोकांना कुणबी हा स्वतंत्र जात व्यवस्था आहे, आपण माहिती आहे, आपण त्यांना काय बोलतो कसं काय. आपल्याला कोणाचा अपमान नाही, कोणाचा कमीपणा नाही, कोणाला लेखा. पण इकडे मराठा आणि कुणबी या दोन स्वतंत्र व्यवस्था आहेत, जात व्यवस्था आहेत. आपलं देवदेवस्की उठणं बसणं कार्यभाग प्रत्येकाचे ठरवून दिलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला हे मान्य होण्याकरता नाही. त्याच्यामुळे मुंबईत बैठक घेतली, कोकणात आलो, कोकणात पहिली बैठक झाली 29 ऑक्टोबरला गुहागरमध्ये पहिली बैठक झाली आणि नंतर बैठकांचं सत्रचं लोकांना ही भूमिका पटली. पुढे यायला लोक लागलीत की आम्हाला हे मान्य नाही. मग जर हे तुम्हाला मान्य नाही ते लोकांसमोर येणार कधी, यायला पाहिजे. त्या दृष्टीने आमची बैठक झाली. त्याचबरोबर मी स्वतः माणूस असा आहे की मला संघटन करायला आवडतं, मला लोकांना भेटायला आवडतं. आज या निमित्ताने एवढी का होईना तुम्ही लोक मला भेटलात, तरुणही भेटलो, तरुण वर्गाची माझी ओळख झाली. आम्ही फक्त 2 विषय हातात घेतले त्यावेळेला की एक मराठा आरक्षण, त्यावर आपली भूमिका, आणि दुसरं संपूर्ण कोकणातील मराठा आहेत त्यांचं संघटन करायचं. संघटन कशासाठी, तर आज एवढी वर्ष आम्ही काम करतो आहे, आम्ही काय केलं, किती कोणाला मदत केली. पण जर एकत्र आलो, आपले जर संख्या वाढली तर नेटवर्किंगने एकमेकाला मदत होते. तरुण मुलं आहेत त्यांना शिक्षणात मदत होऊ शकते, नोकऱ्यांमध्ये मदत होऊ शकते, रेफरन्स मिळू शकतात, बिझनेसमध्ये. आज आम्ही लोक मुंबईत बिझनेसमॅन असताना आमचं प्रत्येक काम आम्ही मराठ्याकडून करू. म्हणजे माझ्या गाडीचे टायर पण बदलायचं झालं तर मराठ्याचं दुकान आमचं नेहमी ठरलेलं आहे, आम्ही सगळे त्याकडे जातो. एक नेटवर्किंग होतं, प्रत्येकाला उभारी मिळते. यातून महिला असतील, आम्ही मुंबईत राहून सरकारी शासनाच्या योजना आहेत त्या योजना तुमच्यापर्यंत आल्या पाहिजे, तुमच्यापर्यंत येतच नाही. चिपळूणमध्ये ज्यावेळेला आम्ही बैठक घेतली त्यावेळेला अण्णासाहेब पाटील महामंडळाचे प्रतिनिधी असतात माहिती आहे ना सगळी, त्यांनी आम्हाला सांगितलं की रत्नागिरी जिल्ह्यात अण्णासाहेब पाटील महामंडळाचे लाभार्थी फक्त 162. आम्ही 162. मुंबईत आम्ही आंदोलन करून त्या मंडळाला 40 कोटी 50 कोटी असा निधी देतो. तो निधी जातो कुठे, तिकडे आम्हाला काही मिळतच नाही. म्हणजे हे लाभार्थी वाढले पाहिजेत, आपल्या मुलांना व्यवसायामध्ये आलं पाहिजे. त्यासाठी हे नेटवर्क आणि संघटना म्हणून आम्ही पुढे आलो. त्यासाठी रत्नागिरीमध्ये काम चांगलं सुरू झालं, सिंधुदुर्गातही झालं पाहिजे. सिंधुदुर्गात किती तालुके आहेत तुमचे? 8 तालुके. 8 तालुक्यातून प्रतिनिधी निवडा, प्रत्येकाला कामं करायला घ्या, संपूर्ण कोकण आपण एकत्र बांधूया आणि त्यातून हे नेटवर्क खाली जाऊ दे. आपल्याला आज तुम्ही इथे आलेले सगळे या समाजाचं नेतृत्व करता, कुठेतरी संघटनेचं, कुठल्याच संस्थेचं, पण तुमच्यातर्फे हा मेसेज पुढे गेला पाहिजे, हा याच्यातलं हेतू. त्याचबरोबर मुंबईही एकत्र आलेली आहे. तुमचे जे मुंबईतले बांधव आहेत तेही तिकडे एकत्र येऊन बैठक झालेली आहे की साहेब आम्ही इथून मुंबईची एक वेगळी, कारण मुंबईत चाकरमानी आहे, राहायला जागा नसते, बाकी सगळ्या नोकरी बिक्रीत अडचणी असतात, त्यासाठी आम्ही काम करू. हे सगळं होत असताना ही जी सध्याची घुसळण चालू आहे ती काय आहे? आज सिंधुदुर्गातील काही लोकांचे मतं असे आहेत की अरे आरक्षण मिळतं तर म्हणून तुम्ही कशाला आड देताय, बरोबर आहे असे लोक म्हणतात. काही म्हणतात मराठा कुणबी एकच आहेत, जो शेती करतो तो मराठा. काय हे सगळं आहे ना दिशाभूल करण्याचे प्रयत्न. तुमचे काही सरकारविरुद्ध सरकारला अडवायचे इश्यू असतील तुम्ही करा. या अंतरवली सराटीमध्ये ज्या वेळेला पोलिसांनी अमानुष लाठीचार्ज केला त्याचं आंदोलन, त्याचा निषेध म्हणून आम्ही मुंबईत घेतला होता. आम्ही मुंबईत परळ लालबाग ज्यावेळेला अडवतो ना त्यावेळेला फार मोठा इम्पॅक्ट पडतो, लक्षात घ्या. त्याच्या आमच्या नोटिसेस पण येतात. म्हणजे आम्ही तिथपर्यंत ह्या मनोज जरांगेची आंदोलनं तिकडे जाऊन 2-2 वेळेला मी पाणीपाजून सोडवलेली आहे. म्हणजे मी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम इथे भरपूर दौरे केलेले आहेत. मी गेल्या 5-6 वर्षात खूप फिरलेलो आहे. वर्षातून ते 1-2 वेळा तरी उपोषण करतात असा त्यांचा कार्यक्रम असतो. आत्ता विषय जो आहे त्यांनी खूप गंभीरपणे घेतला आणि कसं काय कळत नाही लोकांचं एकदम सहभाग आलेला आहे आणि त्याला म्हटलेलं गरजवंताचा लढा. आज मी सिंधुदुर्गच्या ग्रुपवर पण म्हटलं, आज दुसरी बैठक लागते आणि तिकडे म्हटलं जाते ना गरजवंताचा लढा. आज आम्ही काय शब्द दिला इथे दिला नाही, पण आपल्या याच्यावर आहे जातीवंत मराठ्यांचा लढा. का तुम्ही आरक्षण मिळवण्यासाठी आमची जात बदलता? कोणी तुम्हाला अधिकार दिला? कोणाला विचारून तुम्ही हे केलं? बरं चला तुमच्यापैकी एखाद्याला उठला, ती मुलं उठली की साहेब नको आम्हाला आता नोकरी नाही मिळते, शिक्षण नाही मिळतं, आम्ही जात बदलायला तयार आहे. बरोबर ना रे, बदलू आम्ही जात, असं काही लोक बोलली गरम लोकांना. हे शक्य आहे का?
नाही. सरसकट कुणबीकरण शक्य आहे का? तुम्हाला कायद्याची जाण आहे, बरोबर आहे? हे शक्य नाही. हे मोठे मोठे वकील, आपल्याकडे वकील आहेत, 2 वकील आहेत, काउन्सिलर, अभ्यासक, सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की सरसकट कुणबीकरण शक्य नाही. मग तुम्ही मागणी कसली करताय? कसले मोर्चे काढताय? कशासाठी केसेस टाकताय पोरांवर? ह्या 4 महिन्यात 20 आत्महत्या झालेत, जवळजवळ 16,000 केसेस पडल्या आहेत. कोण जबाबदारी घेणार आहे? कोण जबाबदारी घ्या? आणि कशासाठी? जी मागणी तुमची मिळणंच शक्य नाही, जे मिळतंय ते मागा. फक्त अडवून धरायचं. कळलं राजकारण कुठे आलं तुम्हाला? दुसरी गोष्ट, उद्या जसं सगळं चाललं आहे, मुंबईत करोडोंच्या संख्येने या मुंबई बंद करा, हा गेलात, आपण गेलो. आणि उद्या जर या सरकारने GR काढला की ठीक आहे मराठ्यांना सरसकट कुणबीकरण करण्यात यावं, त्याचे परिणाम काय होतील? जे इथे दुसरी सभा जी चालली आहे ना, त्यांना पण विचारा तुम्ही 2 प्रश्न हे माझे, की मराठ्यांचं सरसकट कुणबीकरण शक्य आहे का? याचं उत्तर त्यांनी हो दिलं आणि पटवून दिलं ना, मी आमच्या सगळ्यांना घेऊन तुमच्याबरोबर येतो. जरांगेचं मुंबईत मी कसं स्वागत करीन बघा. पण हे शक्य नाही. दुसरी गोष्ट अशी की समजा जर यांनी जर GR काढला तर काय होईल माहिती आहे तुम्हाला? आम्ही एवढी वर्ष आंदोलन केलं, आम्हाला माहिती आहे मराठा आरक्षण मिळण्यात खूप अडथळे आहे. त्यावेळेला आम्ही त्यावेळी सरकारला सांगितलं की आरक्षण नसताना आरक्षणाचे लाभ देत आहेत, ते तर आम्हाला द्या. आणि ते त्यात तत्कालीन सरकारने दिले पण. ते काय दिले की सारथीसारख्या संस्थेमधून आपल्या मुलांना 650-752 कोर्सेसमध्ये अनुदान मिळतं. अण्णासाहेब पाटील महामंडळातून आपल्याला जी कर्ज मर्यादा होती ना, ती वाढवण्यात आलेली आहे. कर्जावरील व्याज आपण म्हणतो, म्हणजे एखाद्या मुलाने रिक्षा घेतली चालवायला, तर त्या रिक्षेचं समजा त्यांनी 2-5 लाख रुपये खर्च घेतले, त्या कर्जाचं व्याज गव्हर्नमेंट भरतं. अशा योजना आहेत. जर तुम्हाला उद्या आरक्षण सरसकट कुणबीकरण मिळालं, असं GR निघालं, तर पहिले समोरचे लोक सुप्रीम कोर्टात जाणं सांगितलं आहे, यांना आरक्षण मिळालं आहे, यांना बाकीच्या सुविसवलतींवरून स्टे आणा. काय होणार? तुमचा EWSमधून मिळणारे लाभ बंद का? कारण एका समाजाला एक आरक्षण असताना दुसऱ्या आरक्षणाचे लाभ घेता येत नाही. त्यावेळेला तुम्ही ते काय म्हणणार? तुम्हाला आरक्षण तर दिलं ना, ते कोर्टात आहे, नाही पण अजून रद्द नाही झालं ना, म्हणजे तुम्ही नाही तिकडचे राहिले, नाही इकडचे राहिले. कळली तुमची मराठ्यांची कोंडी कशी होते? कळलं आम्ही का तळमळीने इथे आलो? कुठल्या गोष्टीसाठी तुम्ही जाताय? काय गोष्ट मिळण्यासारखी आहे? विदर्भ मराठवाड्यातले लोक, ज्या लोकांच्या कुणबीकरणासाठी हा प्रश्न घेतला गेला, त्या मराठवाड्यात कुणबीच्या फक्त 7 ते 8 हजार नोंदी मिळाल्या. बाकीच्या लोकांनी करायचं काय? आम्ही करायचं काय? आमच्या नोंदी एक लक्षात घ्या, 7 नोव्हेंबरला सरकारने GR काढला. तुम्हाला पाहिजे तर मी टाकतो सोशल मीडिया. त्याच्या सरकारने सांगितलं आहे ठीक आहे, ज्या मराठ्यांच्या नोंदी मिळतील 1967-68 पूर्वचे बापदादांचे वडवडिलांचे दाखले मिळतील, त्यांना तात्काळ कुणबी म्हणून आरक्षण सर्टिफिकेट देण्यात यावं. अहो तो 2004 कायदा सांगून गेला आहे की ज्यांच्या नोंदी मिळतील त्यांना द्या. तुम्ही नवीन काय करताय? आपलं काय होणार विचार करा. आपल्याला अशी वाटते भाऊ कोणतरी देईल. अरे कसं देणार? कसं टिकवणार? टिकलं तर पुढचा संघर्ष कोण? म्हणजे आम्ही कुठलेच राहणार नाही. दुसरा महत्त्वाचा प्रश्न जो आज मी तो घेऊन आलो, मराठ्यांची आपण संख्या किती म्हणतो? 5 कोटी 4 कोटी किती म्हणतो आपण? 5 कोटी. मुंबईवर 10 करून किती 5 कोटी मराठा जाणार आहेत. 11-11.5 कोटीचा महाराष्ट्र आहे. त्याच्यात आपण म्हणतो आमचे 40%. SCBC आरक्षण, ESBC आरक्षण दिलं गेलं 17%. ज्यावेळेला तुमच्या समाजाची जी संख्या नाही त्याच्या अर्ध्यात दिलं जातं. म्हणजे आपल्या समाजाची संख्या किती घेऊन मिळते त्यावेळेला 32%. त्यावेळेला 17% मिळालं 50%मध्ये. 18-19ला जे आरक्षण मिळेल त्यावेळी दिलं आपल्याला 12 आणि 13% दिलं. याचा अर्थ काय झाला माहिती? त्या लोकांनी आपल्या समाजाची संख्या किती धरली? 24 किंवा 26%. 25% जरी पकडली तरी 11%तून आपण किती आलो रे? 2.5-3 कोटीवर आलो. पुण्यामधून 2.5 ते 3 लाख लोकांना कुणबी पत्र काढून मराठ्यात घातलं गेलेलं आहे. विदर्भ मराठवाड्यातून गेल्या काही वर्षात 28 लाख लोकांनी कुणबी प्रमाणपत्र काढून मराठ्यांनी कुणबी होऊन गेलेले आहेत. आता हे 30 लाख लोक जर गेले आणि प्रत्येक घरात, माझ्या घरात जर 3 लोक बघले तर जवळजवळ 1 करोड मराठी ऑलरेडी कुणबी झालेले आहेत. आता उरले किती? 1.25 कोटी. 4 कोटी येतात कुठून? कुठून येणार? त्याच्यातून जर आता जर हे करत राहिलं तर उरणार कोण? उरणार कोण? आपण मराठा बोलतो ना आपल्याला, बरोबर आहे. मराठ्यांची आपली घोषणा काय? जी दिल्यावर आपल्या अंगावर शहारे येतं. काय घोषणा आहे आपली?
एक मराठा एक मराठा लाख मराठा. आपण बोले जोरात, एक मराठा लाख मराठा. जोरात आपला आवाज आला ना, जोरात. कसं अंगावर शहारे येतात ना, बोला एक मराठा लाख मराठा. कुणबी झाल्यावर काय बोलणार तुम्ही? काय बोलणार? आहेत नाही प्रश्न. तुमच्या इथल्या स्थानिक लोकांना विचारा, काय बोलणार तुम्ही? आज जर कुणबी सर्टिफिकेट काढलं तर तुम्ही सर्टिफिकेट काढलं तर तुमच्या मुलांनाही कुणबी लागेल आणि त्यांच्या मुलांनाही कुणबी लागेल. पण ते होत असताना मराठा हा शब्द पूर्णपणे पुसला जाणार. काय राहिलं मराठ्यांचं? कशाला छत्रपतींचं नाव घेतलं? छत्रपतींनी 18 पगड जातीच्या लोकांना, 12 वलकरांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि मराठा ही आपल्याला ओळख दिली. पण सरकारमध्ये जाती जातीवर आरक्षण देण्यात आलं. तसं हे मराठा साळी, मराठा कोळी, मराठा वंजारी हे तसं मराठा काढून तिकडे जात नाही. कोणी हा भगवा झेंडा उचलायचा? कोणी मराठा बोलायचं? यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. तुमच्या मनात काही शंका असतील की आम्हाला आरक्षण मिळतं आहे पण हे खोडा घालतायत, आज तुम्ही आम्हाला धारेवर बसून प्रश्न विचारलेच पाहिजे. पण जरी आमची भूमिका पटते तर इथे असलेल्या प्रत्येकाने आपल्या गावात जाऊन हा प्रचार केला पाहिजे की आज वेळ आलेली आहे आपली मराठा अस्मिता टिकवण्याचा, आपला अभिमान टिकवण्याचा, आपली जात टिकवण्याचा, मराठा शब्द टिकवण्याचा. घराघरात गावागावात जाऊन सांगा की 17 जानेवारीला चिपळूणला मेळावा घेतला, तिकडे या. तुम्हाला जर ही गोष्ट जर तुम्ही सरकारसमोर मांडलीच नाही तर सरकारला कळणार कसं की मराठा समाजाला काय पाहिजे? म्हणून कधीतरी तुम्ही संख्या दाखवली पाहिजे. शेवटी मोर्चा आणि आंदोलनं कशाला होतात? तर सरकारवर दबाव निर्माण करायचा. हा दबाव निर्माण नाही झाला, तुम्ही गेलातच नाही, तुम्ही इथेच बसून बोललात नाही आम्ही मराठी, तर कसं चालेल? आज गावागावात माझ्या सभा होत आहे. भले मी 20-25 लोकांना जाऊन भेटतोय, गावाच्या बैठकीत जातोय, कुठं म्हणजे काय. परवा तर एका लग्नाचा गोंधळ होता, तिकडे पण त्यांनी बोलवलं, आपण तिकडे पण गेलो. तिकडे पण जाऊन लोकांना सांगतो. एक म्हणजे साधी लोक म्हणतात अजूनपर्यंत आम्ही गरीबच राहिलो, आता मेलो तरी चालेल, आमच्या पोरं नोकऱ्या नाही मिळाल्या चालेल, पण आम्ही कुणबी कुलवाडी होणार. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा. ह्या लोकांच्या भावना आहेत, ह्या लोकांच्या भावना आहेत. हे इथे दुखतं म्हणून आम्ही येतो. हीच तुमची पण भावना आहे. मग हे समोर काय चाललं काय ना मला कुठून येतं? हे कुठून येतं? काय म्हटलं जातं? गरजवंताचा लढा, गरजवंताचा लढा ना. 200 JCBतून फुलं जातात, हेलिकॉप्टरमधून फुलं येतात. आम्हाला कोणावर टीका नाही करायची, पण गरजवंत आम्ही आहोत. आरक्षण आंदोलन मराठ्यांचं आणि धंदा मायांचा करायचा, फुलं त्यांचीच विकत घेतली ना. 200 JCB फुलं आली कुठून? हां, खरी गरजवंत आपण आहोत कोकणात. आपण आहे ना कणखर असे टाटर राहिलो म्हणजे खरोखर शिवाजी महाराजांचा जर मोडेन पण वाकणार नाही भूमिका कोणी घेतली असेल तर आपण कोकणातल्या मराठ्याने घेतली असेल. बाकी तिकडे किती वागतात कसे वागतात हे काय आपण सांगायला हे करत नाही. या सगळ्यामध्ये कुठेही राजकारण, कुठेही व्यक्तिगत येतात नेकट्याचा काही घेता येणार नाही. आज मला ते घ्यायचं नाही. तुम्ही इथली भूमिका बनवा. दुसरा विचार आहे इथे मराठा समाज म्हणून एकत्र या. आज कुठलाही समाज, कुठलाही पक्ष, कुठलाही नेता तुमच्याकडे मराठा म्हणून येत नाही. याचं कारण आपण संघटित नाही. आरक्षणाबरोबर दुसरा विषय जो घेतला की तुम्ही संघटित व्हा. माझी मनापासून इच्छा आहे की इथे संघटन करताना इथलं स्थानिक नेतृत्व तयार झालं पाहिजे. तुम्ही अनुभवी लोक पुढे आला पाहिजे. तुमची तरुण लोक आहेत, तुम्ही पुढे आला पाहिजे. काय नाही काढा ना. मी मुंबईत 25,000 लोकांची बाईक रॅली काढलेला माणूस. करा ना तुमची 500 लोकांची बाईक चालतो. प्रत्येकाकडे बाईक आहे. हे एकत्र कसंही करून आलं पाहिजे. आपल्याकडे वयस्कर माणसं त्यांचं मार्गदर्शन लाभलं पाहिजे. आज एक्साईजचे ऑफिसर आहेत आपल्याकडे रिटायर्ड बसलेले जाधव साहेब, ते बसलेले आहेत. ही वयस्कर मंडळी गावाला मार्गदर्शक म्हणून काम करतात, अध्यक्ष म्हणून काम करतात, व्यवसाय धंदा म्हणून. तुमची मंडळी एकत्र यायला पाहिजे. आज वाईट आहे, लोक कुठल्या भावनेने इकडे आले नाही. विषय असा होता की आज हॉलमध्ये बसायला जागा नाही पाहिजे, पण त्यांना ह्या गोष्टी मी सांगतो ह्या माहितीच नाही. बरोबर आहे, त्या माहितीच नाही. आज राजनगाग सगळीकडे जाणार नाही, पण आज तुम्ही सगळ्यांनी राजनगाग घेऊन सगळ्यांकडे बघायचं, सगळ्यांकडे ही गोष्ट पोचवायची. किती जणांनी माझे डिबेट व्हिडिओ बघितले? तुम्हाला जय महाराष्ट्रावर माझी डिबेट झाली त्याचे व्हिडिओ आले होते? नाही कोणाला सावंतसाहेब पाठवा. आपली भूमिका बघा. टीका करायची टीका करा, शिव्या द्यायची शिव्या द्या, पण जर पटलं
तर लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. हा लढा तुमच्या आमच्या मुलांच्या भविष्यात आहे. आमची मुलं पण शिक्षणामध्ये झगडता आता परदेशी गेली. आम्हाला नाही मिळालं, आमच्या मुलांना नाही मिळालं. मी स्वतः 1991च्या पोलीस भरतीला उभा असलेला माणूस आहे साहेब, सिलेक्ट झालो होतो. पण माझ्या बाजूला जो माणूस बसला होता ते बघून बोललो नाही राजन ये नाही का कुछ आपलं आलं का. बोललो इथे नाही. 91ला जी स्पोर्ट्समन आणि पूरग्रस्त धरणगरची सगळ्यात मोठी भरून त्या भरतीला उभून सिलेक्ट झाले ना. वाईट वाटतं ह्या वेळेला. आज हा सगळा विचार घेऊन आम्ही तुमच्याकडे आलो. संघटनेच्या माध्यमातून काय करायचे तुम्हाला मार्गदर्शन होईल. तुमचे विचारही मला ऐकू देत, तुमच्या मनात काय आहे ते पण ऐकू देत. तुमचे विचार पटले तर इथून जाताना प्रत्येकाने ह्या विषयाचा पुरस्कार करायचा आहे, याविषयी जनजागृती करायची आहे. तुमच्या संघटनेची कोणाची बंडाची बैठक असेल मला बोलवा, मी इकडे येईल. मला काही अडचण नाही आहे. नाही तर काय होईल, चुकीची गोष्ट होईल, आपण बसू एका बाजूला आणि मग काहीच करता येणार. आज आवाज उठला पाहिजे. 17 जानेवारीला सगळ्यांनी संख्येने इथे तुमच्या काय अडचण आहे तर मला सांगा. हे सावंत किंवा तुम्ही लोक आज एवढं मोठं तुमचं गाडीवर मंडळ आहे यांना सांगा की काय अडचण आहे. साहेब आम्हाला जायचं आहे तरुण म्हणून सांगा, आम्हाला 50 लोकांची सोय करा. का नाही करणार. कुठला नेता आमदार तुम्हाला तुमच्या भूमिकेला विरोध करतो तेच मला सांगू दे. ह्याच्यामध्ये आम्ही कुठलंही राजकारणात ना. आमची मागणी एकच, मराठ्यांना आरक्षण फक्त मराठा म्हणूनच, आणि तेही टिकणार आहे. ते कसं द्यायचं आहे, काय द्यायचं आहे, कुणबीतून द्यायचं आहे हे सरकारने ठरवायचं. आम्हाला विचारून आपल्यात आता अभ्यासच झालं, आम्हाला विचारून आम्हाला अडचणीत आणू नका. बरोबर आहे. सांगितलं होतं का ती कुणबी म्हणून देणार नाही ना. तुम्ही द्या, कसंही द्या, टिकणारं द्या. उद्या जर कुणबीमधूनच दिलं तर टिकणार, आम्ही विरोध करणार नाही. ज्यांना द्यायचं हां माझी अस्मिता आहे की मी मराठापर्यंत घेणार. ज्यांना मिळतं त्यांना घेऊ द्या. अहो पण मिळणंच शक्य नाही. कायदाच तुमचा सांगत नाही, असं GR कडून निघत नाही. मग ही लढाई कुठली आली. सिंधुदुर्ग क्षत्रिय मराठा समाज या समाजाविषयी जो भूमिका मांडताना मी कुठल्याही जातीच्या विरोधात बोलत नव्हतो. मला क्षत्रिय मराठा म्हणून असल्याचा एक अभिमान होता. आणि मराठ्यांचे जे 58 मोर्चे जे निघाले होते त्यामध्ये जे मुंबईमध्ये जे मोर्चे निघत होते त्या मोर्चांमध्ये मी साधा मराठा क्षत्रिय मराठा म्हणून मी सहभागी होत होतो. मराठा या जातीचा मला जातीवंत मराठा म्हणून मला अभिमान आहे. ते जातीवंत मराठा कसा असावा, आपल्या जातीसाठी रस्त्यावर उतरून सरकारबरोबर प्रसंगी आपल्याच लोकांबरोबर भांडण्याची तयारी ठेवणारा तो जातीवंत मराठा. तो जातीच्या आरक्षण मिळवण्यासाठी आपल्या मराठा जातीला कुणबी ही जात कोणतरी सरकार किंवा कोणतरी मागणी करत आहे म्हणून जर कोणी तयार होत असेल तर मी त्याच्या विरोधात उभा राहील. झालं असं, मी जरांगे पाटील यांचं आंदोलन चालू होतं, मी सर्व जवळून पाहत होतो, TV वर दररोज अपडेट घेत होतो. जे करतायत जरांगे पाटील साहेब ते सगळं बरोबर आहे असं माझं वैयक्तिक म्हणणं होतं. मराठा समाजासाठी काही कोणतरी करतायत. पण जेव्हा त्यांनी 3 नोव्हेंबरच्या जेव्हा सरकारने त्यांच्या मागणीनुसार सरसकट त्यांच्या कुणबी म्हणून ज्यांच्या नोंदी सापडत आहेत त्यांना सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, हा जेव्हा विषय माझ्यासमोर आला त्यावेळी मी माझ्या कणकवली ॲडव्होकेट बार चेंबरमध्ये बसून मी वाचत होतो. वाचत असताना मी विचार काय केला, सरसकट कुणबी म्हणून ज्यांच्या नोंदी महाराष्ट्रामध्ये आहे त्या लोकांना आरक्षण मिळेल. पण आम्ही 58 मोर्चे जे मुंबईपासून संपूर्ण महाराष्ट्रात काढले, काही लोकांवर केसेस झाले, काही लोकांवरती आत्महत्या झाले, त्या बाकी क्षत्रिय मराठा समाजाने काय करावे. कारण जो GR आला त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणतं होतं ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांनाच कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे. मग उर्वरित क्षत्रिय मराठा समाजाने करायचं काय. जरांगे पाटील यांची आंदोलनाची आग संपूर्ण महाराष्ट्रात पेटली. 4 कोटी मराठे त्यांच्या मागे उभे राहिले. पण त्या 4 कोटी मराठ्यांनी त्यांना विचारलं पाहिजे होतं, जेव्हा सरसकट कुणबीची जेव्हा तुम्ही मागणी करताय तेव्हा आमच्या उर्वरित क्षत्रिय मराठ्यांचं काय होणार. उर्वरित क्षत्रिय मराठा समाज पुढे जाणार आणि जो उर्वरित क्षत्रिय मराठा समाजाला जर आरक्षण मिळालं नाही आणि उद्या समजा सरकार बदललं तर तुमच्या मराठा समाजाचं नेतृत्व कोण करणार. आज आपण 4 कोटी मराठे जे जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी जे उभे राहिले त्यांचं पण मला काही विरोध नाही आहे. फक्त त्यांनी एक क्षत्रिय मराठ्यांची भूमिका पण जाणून घेतली पाहिजे की जी भूमिका कोकणामधून रत्नागिरीमधून रायगडमधून येते त्या क्षत्रिय मराठ्यांची भूमिका काय आहे, नेमकी काय भूमिका आहे. मी GR वाचताना त्या कुणबीचं जेव्हा सरसकट नोंदी सापडतात
मला बऱ्याच लोकांनी सांगितलं निजामशाही, हैदराबाद संस्थान, इंडियन गॅझेट वगैरे सर्व याच्यामध्ये कुणबी मराठा कुणबी या जातीचा नोंद मिळते. मी त्या सर्व मान्यवरांना सांगितलं मराठा या कुणबी जातीबरोबर रेकॉर्डमध्ये आपली क्षत्रिय मराठा पण जात असणार आणि त्याचं रेकॉर्ड समोर का येत नाही. आम्हाला क्षत्रिय मराठ्यांना मागे टाकून हे सरसकट कुणबीचं नोंदणीचं का प्रमाणपत्राची जबरदस्ती केली जाते. क्षत्रिय मराठ्यांना का आरक्षण मिळत नाही. आम्ही आरक्षण मागतोय ना तुम्हाला. जे सर्व महाराष्ट्रातील समाज घटकांमध्ये आम्ही मागे पडतोय, आपल्या मुलांना शिक्षणामध्ये मागे पडतोय, नोकऱ्यांमध्ये मागे पडतोय, त्या मराठा समाजाने करायचं काय. जर आरक्षणाचा फायदा आम्हाला काय, आरक्षणासाठी आम्ही एवढे आपापलेले नव्हतो, पण बाकीचा समाज आमच्यावरती कोणी करून आपल्यालाच मराठ्यांवरती आम्ही कसे सर्वश्रेष्ठ आहोत आणि तुम्ही आता कुणबी प्रमाणपत्र घ्या आणि मराठ्यांचे कुणबी सर्टिफिकेट घ्या असे जेव्हा मागणी व्हायला लागली तेव्हा माझी पहिली एक भूमिका ठरली. कायद्याचा अभ्यास करताना जात आपल्या जन्माने येते म्हणजे आपल्या पूर्वजांकडे कुठल्याही रेकॉर्डमध्ये जेव्हा जातीचं नोंदणीकरण होतं त्या जातीचा आपण मागणी करू शकत नाही. जात आपल्या पूर्वजांकडनं म्हणजे आपले खापर बंधुबा आजोबा वडील यांच्या रेकॉर्डवर आपल्या हिंदू मराठा जात असेल तर जर सरकारला कुणबी प्रमाणपत्र जर घेऊन आपल्याला आरक्षणाचा फायदा करून द्यायचा असेल तर आपलं हिंदू मराठा हे सर्टिफिकेट त्याच्या पुढे कुणबी कसं राहलं जाईल हा माझा प्रश्न पहिला होता. मी असं डिबेट करत होतो माझ्या मित्रांबरोबर, वकील मित्रांबरोबर. ते म्हणत होते नाही अभिजित GR काढला याचा अर्थ सरकार कुठला तरी देण्याच्या विचारात आहे. पण माझं म्हणणं काय होतं, ज्या सरकारला संविधानानुसार सुद्धा जात बदलता येत नाही त्या सर्टिफिकेटवरती हिंदू मराठा कुणबी किंवा हिंदू कुणबी मराठा कसं होईल, हिंदू कुणबी मराठा कसं होईल हे सरकारने मला सांगावं किंवा जरांगे पाटील यांनी सांगावं किंवा जरांगे पाटील यांना समर्थन देणाऱ्या त्या क्षत्रिय मराठ्यांनी सांगावं. कारण जात जन्माने येते, जात नाही म्हणून तिला जात म्हणतात आणि जातीला संविधानानुसार बदलता येत नाही. त्याची साधी सोपी उदाहरणं देतो. आपण जेव्हा हिंदू मराठा एखाद्या OBC समाजातील स्त्रीशी लग्न करतो आणि जेव्हा हिंदू मराठाशी लग्न केल्यानंतर त्या OBC समाजातील स्त्रीची जात बदलली जात नाही जरी ती हिंदू मराठ्याच्या घराण्यात आली तरी. कारण जात तिच्या वडिलांकडून आलेली असते. OBC समाजाची असेल किंवा कुठल्याही दुसऱ्या जातीची तिची जात तिच्या वडिलांकडून आलेली असते. तर आपण हिंदू मराठा म्हणून आपल्या बायकोची जर जात बदलू शकत नसेल तर पूर्ण समाजाची क्षत्रिय मराठ्याची जात सरकार कसं बदलेल. दुसरा प्रश्न आला जेव्हा हिंदू मराठा पॉलिटिकल लोकांसाठी आला प्रश्न. हिंदू मराठा जेव्हा OBC रिझर्वेशनसाठी जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायतमध्ये जेव्हा त्या OBC समाजातनं फॉर्म भरतो त्यावेळी OBC समाजामध्ये आपण बसू शकतो का, नाही बसू शकत. कारण जात पाडव्यांची समिती बसलेली असते. आपल्याला पहिला फॉर्म आपल्याला रिजेक्ट करते की नाही तुम्ही हिंदू मराठा OBCतनं रिझर्वेशन घेऊ शकत नाही. जरी तुम्ही तिथले स्ट्रॉंग लीडर असला तरी तुम्हाला अपात्र ठरवलं जातं. पण जात जर बदलत नाही, हिंदू मराठा OBC होत नाही तर तुमची हिंदू मराठी कोणती कशी होणार. मला हाच प्रश्न पडला. नंतर जेव्हा मला कळलं की कुणबी आरक्षणासाठी क्षत्रिय मराठे जागोजागी बैठका घेतल्या, सिंधुदुर्गामध्ये जागोजागी बैठका घेतल्या, प्रत्येकाला एकच विचारलं तुमची स्वतःची जर जात बदलत नसेल तर या कुणबी आरक्षणासाठी तुम्ही सपोर्ट का करता. ह्याच्याबद्दल माझी भूमिका काय होती की आपली जोपर्यंत हिंदू मराठा जात सर्टिफिकेटवर बदलली जात नाही तोपर्यंत आपल्याला कुणबी आरक्षणाचा काही फायदा होणार नाही. आपल्याला हिंदू मराठा या जातीवरच आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी सरकारकडे केली पाहिजे आणि क्षत्रिय मराठ्यांनी त्याचा पाठपुरावा केला पाहिजे की आम्हाला हिंदू मराठा जातीवरच आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे. पुढे विचार करता करता मी सर्व लोकांची भांडत असताना जेव्हा मी पुढे गेलो तेव्हा लक्षात आलं की सरकार आपल्याला इलेक्शन पुरतं तर आपल्याला लांब ठेवत नाही आहे ना हिंदू मराठ्यांना, पण सरकारची तेव्हा भूमिका बदलली. जरी जरांगे मागत असले हिंदू मराठा कुणबी आरक्षण करून द्या तरी सरकार म्हणत होतं आम्ही हिंदू मराठ्यांना आरक्षण देणार. मग हिंदू मराठ्यांना आरक्षण देणार मग आमची मागणी काय होती
काही लोकांनी मला डिबेट करताना सांगितलं आम्हाला EWS मधलं आपण मागणी करूया. मी त्यांना सर्वांना सांगितलं EWSचं आरक्षण हे हिंदू मराठ्यांना जसं मिळतं आहे तसं इतर जातीच्या लोकांना पण मिळतं आहे. त्या जातीच्या लोकांना जर मिळतं आहे तसं बाकीच्या हिंदू धर्माशिवाय ख्रिश्चन धर्म, मुसलमान धर्म, ख्रिश्चन धर्मसुद्धा EWSच्या 10% 10% येत आहे. पण त्या समाजाला धरून जर आपण आरक्षणाची EWSची जर मागणी वाढवली 20% केली तर इथे जाती येत आहेत, बाकीचे धर्म येत आहेत आणि बाकीचे ज्यांना आरक्षणाचा फायदा होत नाही आहे त्या जाती त्या EWSमध्ये येत आहेत. मग आपल्याला मराठ्यांना जे आपण आरक्षण मागतोय ते आपल्याला स्वतंत्र आरक्षण का देत नाही आहे? मग त्याच्यावरती माझ्या मित्रांनी सांगितलं अभिजित ह्याच्यावरती तुझी मागणी काय? मी तेव्हा एकच मागणी केली, म्हणजे जेवढा माझा अभ्यास होता लॉचा, मी देशामधल्या आरक्षणाची परिस्थिती पाहिली. देशामध्ये काय चाललेलं, तामिळनाडूमध्ये पण आपल्या मराठा समाजासारखा मोठा समाज प्रवर्ग त्याला आरक्षण मिळत नव्हतं तामिळनाडू राज्यामध्ये. पण तामिळनाडू राज्यातल्या लोकांनी काय केलं, त्या समाजाच्या तमिळ लोकांनी एकत्र आले आणि त्यांनी सरकारला आम्ही सर्व पक्ष एक आहोत, सर्व संघटना एक आहोत, आम्हाला मागास ठरवा. आम्हाला मागास ठरवलं तर तुम्ही मागास ठरवलं तर तुम्ही आरक्षण देऊ शकता. त्यावेळी सरकारने त्या सर्व तमिळ लोकांच्या मागणीनुसार तिकडे आरक्षण दिलं. आता ते आरक्षण दिलं तसं आपल्याला मराठ्यांना पण आरक्षण सरकारने दिलं. त्यावेळी तिकडे पण एक कोणतरी त्या एक आरक्षणाविरुद्ध कोर्टात जात होता. पण त्याला त्या लोकांनी थांबवलं, नाही असं होणार नाही. आणि ते विधेयक सरकारकडे दिल्ली सरकारकडे पाठवलं आणि विधेयक मंजूर करून घेण्यासाठी तामिळनाडू सरकारला भाग पडलं. ते आज आरक्षणाचा फायदा तिथे घेत आहे. आता बिहारमध्ये पण तसंच झालं. बिहारच्या लोकांनी पण उठाव केला. 62% जे काय आहे त्याच्यावरती त्यांनी 16 काय 17% आरक्षण घेऊन बिहारमध्ये आरक्षण भेटले. मग आपल्या लोकांना जे राणे समितीने 2014मध्ये जे SCBCचं आरक्षण दिलेलं होतं, सोशल इकॉनॉमिक बॅकवर्ड क्लास, ते आरक्षण महाराष्ट्रात का नाही जाहीर करत आहे सरकार? महाराष्ट्र सरकार एवढं का मराठ्यांना लांब ठेवण्याचा प्रयत्न करतो? आपण मराठ्यांनी याच्यावर जनजागृती केली पाहिजे की नाही, आम्हाला मागास ठरवा. आमची हिंदू मराठा जात न बदलता पण आम्हाला मागास ठरवा. सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास म्हणून आम्हाला मागास ठरवून आम्हाला आरक्षण द्या. ते 2014मध्ये आपण तशीच मागणी केलेली होती. फक्त झालं काय, मागासवर्गीयाच्या आयोगामध्ये काही त्रुटी राहिल्या आणि त्या त्रुटी जेव्हा आपल्याला दुरुस्त करता आला नाही, सुप्रीम कोर्टामध्ये काही उच्च वकील गेले, त्यांनी आपल्या आरक्षणावरती स्टे आणला. मग आता सरकारकडे आपली एकच मागणी आहे, मागास म्हणून आपल्याला ठरवताना मराठा समाजाचा सर्वे करा, सर्वेक्षण करा पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांचं. आता सर्वे करताना काय होणार आहे, आपण दिसताना दिसतो आपण मराठा उच्च जात, मराठ्यांकडे सगळी जमीनदारी पद्धत होती, पण आता जमीनदारी पद्धती सगळी विभागलेली आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये आता आर्थिक कोंडी होती, प्रत्येक मराठ्याच्या घरामध्ये आर्थिक कोंडी होती. ज्या सरकारच्या योजना आहेत, सरकार 2000 योजना दिली, ती पण सरकार 2000 रुपयाची पण मराठा देत आहे. हे जे रिपोर्ट्स आहेत ना, आपल्या ग्रामपंचायतमध्ये तलाठी ऑफिसला, पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदेकडे याचे सर्वांचे रिपोर्ट्स आहेत. सर्वे करताना आर्थिक मागास आहे समाज सिद्ध होऊ शकतं. त्याबरोबर तुमच्याकडे एज्युकेशनल डेटा गव्हर्नमेंटकडे आहे. जो मराठा समाज एज्युकेशनमध्ये मागे पडतो आहे, आरक्षणाचा फायदा नसल्यामुळे मराठी मुलं इंजिनिअरिंग मेडिकलला जाऊ शकत नाही आहे. त्या याच्यामध्ये एज्युकेशनल डेटा तपासा, शैक्षणिक संस्थांमधनं तुमचा नोकर भरतीचा डेटा तपासा. जो प्रवर्ग मराठा समाजाची जी जात आहे ती मागे पडते, याचा डेटा पण सरकारकडे उपलब्ध आहे. सरकारने तो डेटा एकत्र करावा, त्याचं सर्वेक्षण करावं. ही जी मागणी मी महाराष्ट्रातून म्हणजे सिंधुदुर्गातून करत होतो, त्या मागणीला सरकार पण पाठपुरावा करून बहुतेक त्याचं सर्वेक्षण चालू केलेलं आहे. माझ्याकडे 2-3 GR आलेले आहेत. माझी मागणी होती 3 नोव्हेंबर 2023ला, तेव्हा सरसकट कुणबीचा GR आला, त्यावेळी मी सिंधुदुर्गात उभा राहिलो. नाही, मला ही भूमिका सरकारची पटत नाही आहे. मराठ्यांना पण आरक्षण दिलं पाहिजे आणि आम्हाला हिंदू मराठा मागास ठरवताना त्याची मागासाची जातीची व्याख्या काही माझ्याच ॲडव्होकेट मित्रांनी सांगितलं. मग आपल्याला असं मागास ठरवायचं तर आपल्याला असं गरीब व्हावं लागेल, आपल्याला झोपडीमध्ये राहावं लागेल किंवा आपल्याला आदिवासी पाड्यांमध्ये राहावं लागेल.
त्यांना एकच सांगितलं, अरे समाजामध्ये आपल्यापेक्षा खालच्या जाती आहेत त्या फोर व्हीलर घेऊन फिरत आहेत, आपल्यापेक्षा खालच्या जाती आहेत त्या चांगले चांगले कपडे घालून फिरत आहेत, आपल्यापेक्षा खालच्या जाती मोठमोठे कार्यक्रम करत आहेत, मोठमोठे मेळावे घेत आहेत, मग ती जात मागासच आहे ना. मी कुठल्याही जातीबद्दल बोलत नाही आहे. जी समाजामध्ये परिस्थिती आहे ती लोकांसमोर आणते. आपण फाटके कपडे घातले म्हणजे मागास नसतो, जरी चांगले कपडे घातले तरी हिंदू मराठा ही जात अशी आहे, समाज असा आहे, तो समाजामध्ये ताट पाण्याने फिरतो. जरी त्याच्या खिशात पैसे नसले त्याचे कपडे चांगले असतात, त्याची राहणीमान चांगली असतं, त्याचं समाजामधलं वागणं चांगलं असतं. आणि ह्याच्यावरून तुम्ही हिंदू मराठ्यांना अमागास असं ठरवू नका. हिंदू मराठी मागासही होऊ शकतात. आणि मागास ठरवताना आम्हाला ACBC प्रवर्गातनं जे राणे समितीने 2014मध्ये दिलेलं आरक्षण होतं, त्या आरक्षणासाठी जी पिटिशन दाखल झालेली आहे आता, त्या पिटिशनमध्ये सरकारने मोठमोठे वकिलांचे तरतूद त्यांच्या ह्याच्या सूचनेनुसार त्याचे चेंजेस केले पाहिजे आणि आम्हाला ACBC प्रवर्गातनं मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. आणि त्या आरक्षणासाठी जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये जाईल ते टिकणारं आरक्षण सरकारने दिलं पाहिजे. मराठ्यांना मागास ठरवून आपल्याला त्यानुसार काय होणार आहे म्हणजे आपली हिंदू मराठा ही जात कास्ट सर्टिफिकेटवर तशीच राहणार आहे. आपण ताटमानेने समाजामध्ये फिरू शकतो, ताटमानेने आपण लोकांना बोलू शकतो आम्ही पण आरक्षण देऊन दाखवलं, आमच्या हिमतीवर घेऊन दाखवलं. त्यासाठी हिंदू मराठा समाजाने पूर्ण एकत्र आलं पाहिजे. सिंधुदुर्गातल्या पण लोकांना ते सांगतायत आम्हाला तत्सम जात म्हणून द्या. 2004चा GR आलाय म्हणतायत, मला सांगतायत 2004चा एक GR आलाय. अभिजित तू वाचत नाहीस. मी म्हटलं वाचला, तुमच्या समोर म्हटलं ग्रुपमध्ये मांडला. 2004च्या GRमध्ये असं म्हटलं गेलं आहे की पाटीलदार कुणबी, लेवा कुणबी आणि कुठली जात होती पाटील कुणबी ह्या जातीला अनुक्रमांक 83नुसार कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी असं प्रमाणपत्र देण्यात यावं. कारण त्या त्यांच्या कुणबीतल्या पोट जाती होत्या. लेवा पाटीदार, लेवा कुणबी आणि पाटील कुणबी ह्या कुणबीच्या पोट जाती होत्या. त्यांना त्यांनी अंतर्भूत कशामध्ये केलं? कुणबी मराठा किंवा मराठा कुणबीमध्ये अंतर्भूत केलं. त्यांना वेगळं केलं नव्हतं. त्या जातीच्या पोट जातीवरून त्यांना एक मोठ्या पोट एकत्र आणून ठेवलं मराठा कुणबी. मग आमचा म्हटलं त्या हिंदू मराठ्यांचा तुम्ही जो GR दाखवला आहे, सर्व समाजाला जो GR दाखवला आहे त्याच्यामध्ये हिंदू मराठा अशी जात नोंदलेली असं कुठे आहे त्याच्यामध्ये? ते म्हणतात परत त्याच्यावर दुसरं डिबेट झालं की नाही आपल्याला तसं कुणबीमधून आरक्षण घ्यायचं आहे, आपल्याला तत्सम जात त्याची कुणबी आहे तशी आपल्याला मराठ्यांना कुणबी जातीचं तत्सम जात म्हणून आरक्षण देण्यात यावं. मी म्हटलं OBCचं 32% आरक्षण आहे. त्या 32%च्या आरक्षणामध्ये 376 जाती आहेत. 376 जातीचे जे आरक्षणाचं ताट त्यांना पुरत नाही आहे, जातीच्या ह्याच्यानुसार त्यांना जर आरक्षणाचं ताट पुरत नाही आहे तर आपण 5 कोटी मराठी किंवा 11 कोटी मराठी जर त्या कुणबीच्या आरक्षणामध्ये गेलो म्हणजे OBC तत्सम कुणबी समान तत्सम जातीप्रमाणे आपल्याला मराठा तत्सम जात मागास म्हणून जर तिथे दिलं 32%च्या रिझर्वेशनमध्ये तर आपल्याला त्या ताटामधली एक तरी भोट तरी जेवणाची मिळणार आहे का खायला? मिळणार नाही. त्यासाठी मराठा समाजाने OBCमधनं कुणबी आरक्षणासारखं तत्सम जात म्हणून पण मराठ्याने आरक्षण घेऊ नये. 32%च्या आरक्षणामध्ये आपण मराठ्यांना देऊ नये सरकारने. आता काही लोकांनी सांगितलं 50% आरक्षण आहे, 50%च्या आतमध्ये आरक्षण मागायचं आहे. मी म्हटलं 50%च्या आतमध्ये आरक्षण मागताय, तुम्हाला म्हटलं आरक्षणाचा टक्केवारी माहिती आहे का? 50%च्या वरती 2% आरक्षण धनगर आणि वंजारींना 52% केलं आहे. 52%च्या वरती आरक्षण 10% आपल्याला जेव्हा ACBC प्रवर्गाचं जेव्हा आरक्षण निघलं नाही म्हणून त्यांनी EWS आरक्षण केलं आणि 52%ची टक्केवारी आता 62% झालेली आहे. आणि मला 62%च्या वरती 16% आरक्षण ACBC प्रवर्गाचं हवं, आम्हाला हिंदू मराठा म्हणून हवं. आणि ते जेव्हा द्याल त्यावेळीच तुमचा OBC समाज त्याला विरोध करणार नाही. कारण आज जर तुम्ही 32%च्या आतमध्ये जर OBC समाजाला आरक्षण मागाल ना तर OBC समाज रस्त्यावरती येणार, त्या समाजाचे वकील रस्त्यावर कोर्टात जाणार आणि परत त्या आपल्याला आरक्षणासाठी तत्सम जात म्हणून जरी गेली ना कुणबीसारखी तरी त्या आरक्षणावरती आपल्या स्टे आणणार. कारण त्यांचं तर त्यांना पुरत नाही आहे, आपण त्याच्यामध्ये गेलो तर ते खाण्यासाठी ते पण. म्हणून माझी सरकारकडे एकच विनंती आहे,
जसं तुम्ही बाकीच्या राज्यांमध्ये देशामध्ये बाकीच्या राज्यांमध्ये जसं 52 आणि 62% आरक्षण दिलं आहे, तसं आम्हाला 16% आरक्षण ACBC प्रवर्गातून सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास म्हणून आम्हाला सरकारने द्यावं आणि सरकारने देताना ते कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण द्यावं हीच माझी सरकारची मागणी आहे. आणि त्या भूमिकेशी सर्व हिंदू मराठा संघटनांनी मराठा समाजाच्या नेत्यांनी सुद्धा पुढाऱ्यांनी सुद्धा अशी मागणी केली पाहिजे की आम्हाला 62% वरती आरक्षण 16% देण्यात यावं. आता ह्या मताशी माझे मित्र किंवा माझे मराठा समाजाचे प्रतिनिधी तयार असतील की नाही माहिती नाही, पण ही माझी समाजापुढे अशी भूमिका आहे की जे सरकार आरक्षण देईल ते सरकारने आरक्षण आम्हाला टिकणारं द्यावं आणि इलेक्शनच्या पूर्वी द्यावं. आम्हाला निवडणुकांपुरतं मराठा समाजाला खेळवत बसू नये. मराठा समाज आरक्षणासाठी गरीब आहे, मराठ्यांच्या आत्महत्या होत आहेत, मराठा समाज रस्त्यावर उतरतोय, त्या निदान त्याचा तरी सरकारने बोध घ्यावा आणि मराठ्यांना इलेक्शनच्या पूर्वी निवडणुकांपूर्वी आम्हाला आरक्षण द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र. मराठ्यांना आरक्षण मराठा म्हणूनच मिळालं पाहिजे. कुणबीकरण आम्हाला मान्य नाही. या भूमिकेवर आपण एकमताने मंजुरी देतोय का? सगळ्यांनी हात वरती करून बोलूया. सगळ्यांनी हात वरती करून बोलूया. मंजूर आहे, ठराव मंजूर आहे. सगळ्यांना मंजूर आहे. हा ठराव आज तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत आपण मंजूर करून घेतला. त्याचप्रमाणे मराठा समाजाचं संघटन व्हावं. त्या संघटनेतून मराठा समाजातील तरुण तरुणी आणि महिला या सगळ्यांना त्याचा फायदा व्हावा, यासाठी मराठा समाजाचं संघटन व्हावं. त्याच्यातही तुम्ही मोठ्या संख्येने सामील व्हाल. या 8 ठराव आज पास करूया. मंजूर आहे. मंजूर आहे. एक मराठा, लाख मराठा, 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 एक मराठा, लाख मराठा. आणि मराठा ही अस्मिता जर आपल्याला टिकवायची असेल, मराठा जात शाबूत ठेवायची असेल, तर मराठ्यांना आरक्षण फक्त मराठा म्हणूनच मिळालं पाहिजे. कुठलंही कुणबीकरण आम्ही खपवून घेणार नाही. एक मराठा, 17 जानेवारी चलो चिपळूण, चलो चिपळूण. एक मराठा.